नॅशनल गेम्साच्या समारोप सुवाळ्याक उपराष्ट्रपती जगदीप धनखड येता म्हूण खेळा मंत्री गोविंद गावडेन माहिती दिली। येत्या 9 नोव्हेंबरला त्याची सांगता होणार आहे, समारोह होणार आहे। त्या दृष्टिकोनातून आज जेवढे हे मधले जवळ 23 दिवस गेलेले आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आणि थोडेसे चॅलेंजिंग दिवस होते। प्रत्येक जो ॲथलीट्स होता, पार्टिसिपंट होतात, स्पॉन्सर होतात, ऑर्गनायझर्स होतात, त्यांनी ज्या तऱ्हेनं ह्या खेळामध्ये जीव तोडून काम केलेलं आहे, मग तो सफाईवाला असू दे, मग तो हायर पोस्टमध्ये विराजमान असू दे, ज्यांचं तेवढं योगदान आहे ते अत्यंत सलाम करण्यासारखं आहे। मी मानाचा मुजरा करतोय, कारण जिथं ज्या वेळेला ज्या गेम्समध्ये मी टेक्निकल ऑफिशियल्समध्ये इंटरॅक्शन केलेलं आहे, नॅशनल फेडरेशन्सच्याकडे इंटरॅक्शन केलेलं आहे, हे सोडूनच द्या, प्रत्येक ॲथलीट्स जो आहे ते ॲथलीट्सच्या डायनिंग हॉलमध्ये बसून मी त्यांच्याबरोबर चहा जेवणपान केलेलं आहे, कारण त्यांना माहीत नव्हतं की मंत्री आहे का म्हणून। ज्यावेळेला मी सबज त्यांच्याशी चर्चा आणि संवाद साधायचा सुरू केला, ज्या तऱ्हेने ज्या उत्साहाने त्यांनी जो ह्या गेम्सच्या विषयी नियोजनासंदर्भात जी प्रशंसा केलेली आहे ते खरंच आमचं यश आहे असं मी म्हणेन। गोंयान आज अनेक 10 पदकां जोडली। 6 भांगरा पदकां, 2 रुप्या आणि 2 कांशा पदकां। बायलांच्या क्वाड टीमीन हरियाणाक हरोवन गोंयाक 3रे भांगर जोडून दिले। शृंगी बांदेकरान 200 मीटर स्विमिंगात रुप्या जोडले। गोंयची आतां मेरेन 44 पदकां जाली। ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट।